वाजताही रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. थँक्यू. आम्हाला खूप आनंद आहे आज की तुम्ही तुमच्या इतक्या वर्षाच्या प्रवासाविषयी सांगायला, हे सगळं शेअर करायला इथे आलात. आणि उत्सुक आहे. म्हणजे इतक्या वर्षांचा हा प्रवास आहे जो NSD पासून सुरू होतो. म्हणजे 46 वर्ष होतील आता. नाही, NSD धरलं तर आता 49. बापरे. आणि NSD सारख्या संस्थेमध्ये तुम्ही प्रशिक्षण घेऊन बाहेर पडल्यानंतर मराठी रंगभूमीवरची जी लँडमार्क्स म्हणू किंवा महत्वाची नाटकं, अशा अनेक नाटकांच्या तुम्ही एक महत्वाचा भाग होतात. म्हणजे बॅरिस्टर असेल, आत्मकथा असेल, किरवंत असेल, नटसम्राट, सख्खे शेजारी, म्हणजे मला स्मृतिचित्रेसारखं एकपात्री असेल, मला किती नावं घेऊ आणि काही राहतंय, किती राहतंय असं झालंय. म्हणजे आतापर्यंत कथा असेल, वुमनिया असेल, तर ह्या सगळ्या प्रवासात अभिनय करताना तुमच्या हाताला जे लागलं आणि तुमची जी एक प्रोसेस घडत गेली आणि आम्ही म्हणतो तसं की तुमची एक स्टाईल आहे ती पण घडत गेली, तर हा सगळा प्रवास ऐकायचा आहे तुमच्याकडनं आणि आम्हालाही त्यातनं काय वेचता येईल अशी धडपड असणार आहे हा सगळ्या. मला आनंद आहे, नक्की सांगायला मला खूप आवडेल. बघूया किती जमतंय. अगदी सुरुवात करताना मला असं विचारायचंय की NSD मध्ये ऍडमिशन घ्यावी किंवा आपण शास्त्रशुद्ध अभिनय शिकावा, ह्या मागच्या प्रेरणा काय होत्या आणि NSDनी काय दिलं? प्रेरणा म्हणजे खरं नाटकाची तर आवड मराठी माणसाला असतेच, मला वाटतं प्रत्येक मराठी माणसाला असते आणि करावंसं वाटतच असतं. तर शाळेच्या माझ्या आयुष्यात मी कधीही नाटक केलेलं नाही, एकही नाटक केलं. शाळा होती तुमची? मॉडर्न हायस्कूल पुण्याला. कधीच केलं नाही. पण म्हणजे असे बारक्यासारखं काहीतरी कॉम्पिटिशन, त्याच्यात एक प्रवेशच करायचा, असलं काहीतरी फालतू केलं होतं. पण गॅदरिंगच्या नाटकात सुद्धा मला काही कधी कोणी घेतलेलं नव्हतं तेव्हा. पण एक खुमखुमी होती आणि कॉलेजचं नाटक पाहायला गेले होते. माझे वडील फर्ग्युसन कॉलेजमध्येच काम करायचे, त्याच्यामुळे गॅदरिंगचं नाटक आम्ही पाहायला जायचो. आम्ही लहान असतो घरात तरी. तर ते नाटक पाहिल्यावर मला असं भयंकर हे झालं होतं. मला आठवतंय, बाधा नाटक होतं ते. सरिता पत्कींचं. ते कॉलेजने केलं होतं नाटक आणि अरे काहीतरी वेगळं आहे. आणि मी आपल्या वडिलांना येता येताच म्हटलं पुढच्या वर्षीच्या नाटकात मी करणार काम, कारण मी मॅट्रिकला होते त्या वर्षी. आणि मग कॉलेजच्या 4 वर्षामध्ये मी खूप नाटकं केली. कॉलेजची केली, त्याच्यानंतर पुण्यात PDA म्हणून संस्था होती बालबा केळकरांची, किंवा राजाभाऊ नातूंची कलोपासक होती, यांच्याबरोबर मी पुष्कळ नाटकं केली. आणि तो एक ठराविक साचा होता असं म्हणायला हरकत नाही त्यांचा. नवीन होते त्या काळातही, ती माणसं सगळी नवीन होती, ते काहीतरी त्यांच्या बाजूने नवीन नवीन प्रयोग करतच होते, पण तरी सुद्धा साचा होता एक. आणि सई पण होती, सई परांजपे PDAतच काम करायची पूर्वी. ती गेली होती NSDला त्या सुमाराला. पाठोपाठ तिचा नवरा अरुण जोगळेकर गेला होता. आणि ती 2 जण आली होती PDA मध्ये एक दिवस संध्याकाळी आणि म्हणे आम्ही तुमचे थोडे एक्सरसाइजेस घेतो. तुम्ही सगळे तरुण मंडळी जमला होता. आम्ही शारदा करत होतो, त्याच्यामुळे मुलींना तोटाच नव्हता. एक 10-12 हळदी कुंकवाच्या सीनमध्येच मुली लागायच्या आणि बाकीचे त्यावेळेला जब्बार, मोहन आगाशे किंवा ही सगळी मंडळी, आम्ही सगळे यंग कॉलेजियन्स होतो त्यावेळेचे. तर तेव्हा सैनी आमच्याकडनं काही एक्सरसाइजेस असे करून घेतले. आणि असं काहीतरी शिकायचं असतं, हा पहिला मुद्दा तिथे डोक्यात आला. बरं, आपण अभ्यासात काय फार हुशार नाही, आपण काय MA करणार आहोत वगैरे असलं काही नव्हतं. BA होणं हेच खूप होतं. मग आवड कशात आहे, मग लक्षात आलं की नाही मला नाटक शिकावं असं वाटतंय. म्हणून मग मी NSDला जायचं ठरवलं. माझ्या नशिबाने मला वडिलांनी माझ्या पाठिंबा दिला खूप. आणि नशिबाने म्हणू आपण, माझं लग्नही ठरलेलं होतं त्या वेळेला, आम्हीच ठरवलेलं, त्याच्यामुळे त्याचाही भरपूर पाठिंबा होता आणि जो मला आयुष्यभर शेवटपर्यंत दिला त्याने. त्याच्यामुळे मग मी NSDला गेले. आता NSD मध्ये काय शिकलं आणि पहिल्या या कॉलेजच्या आयुष्यात मध्ये फरक कुठे जाणवला, पहिला की भालबा काय, राजात नातू काय, किंवा या सगळ्या माणसांच्याकडे पहिली रिहर्सल जी असायची वाचनाची, त्याच्यात एक नाटक वाचून झालं की दिग्दर्शक तुम्हाला टोनिंग सांगायचा, नाही हे वाक्य असं म्हणायचंय, नाही हे वाक्य असं म्हणायचंय, कारण आपण त्याची फक्त नुसती कॉपी करायची.
ड्रामा स्कूलमध्ये गेल्या गेल्या पहिला अलकाजींचा धडा काय होता, थिंक, की हे वाक्य मी कसं म्हणेन, ती कॅरेक्टर हे वाक्य कसं म्हणेल. बाकी कुणी तुम्हाला सांगायला येणार नाही. चूक वाटली तरच दिग्दर्शक तुम्हाला टोकेल, पण अदरवाईज तुम्ही रोज ते वेगवेगळ्या पद्धतीने म्हणून बघा आणि तुम्हाला कुठलं बरोबर वाटतंय ते प्रयोगाच्या वेळेला किंवा तालमींमध्ये घटवत चला. हा मोठा फरक मला जाणवला, की अरे आपल्याला काहीतरी विचार करायचा असतो नाटक करताना. नाहीतर पहिल्या आमच्या या अमेचर नाटकांमध्ये तुम्ही नाही विचार करायचा. तुम्ही दिग्दर्शक जे सांगेल तसं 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 तुम्ही फक्त करत जायचंय. आता ड्रामा स्कूलमध्ये शिकले हेच की दिग्दर्शक कोण आहे, ठीक आहे तो रिंग मास्टर आहे, पण तो मास्तर नाही आहे, तो मास्टर आहे, रिंग मास्टर आहे. तो त्या प्राण्यांना हलवणार आहे, सगळं करणार आहे. म्हणजे काय, थोडक्यात हालचाली तो बसवतो, लाइटिंग कसं करायचंय किंवा कुणी कपडे कुठले घालावेत, काय करायचं हे त्यांनी ठरवू देत. पण कॅरेक्टरचा म्हणून जो विचार करायचा आहे तो प्रत्येक नटाने आपला स्वतःचा करायचा आहे आणि तो तालमीत घट्ट बसवायचा आहे. आयत्या वेळी मी अमुक करीन, त्यामक्या वेळे करीन, हे अमेचर नाटकात खूप चालायचं त्या काळात. नाही नाही, हे वाक्य मी आयत्या वेळी म्हणेन किंवा आयत्या वेळेला मग मी असं करेन, असं कसं चालेल ना. जे घट्ट बसलेलं आहे तेच तुम्हाला दाखवायचं आहे. हा अतिशय मोठा धडा मला तिथे मिळाला. तिसरा महत्वाचा धडा असा की खरंच त्या कॉलेजच्या आयुष्यात आम्हाला कोणी तुम्ही वाचा असं कधी सांगितलं नाही. आणि अलकाजींचं पहिला म्हणजे शिव्या जे काय मी खाल्ल्या असतील त्यामुळे वाचलं नाही काय, तुला कविता पाठ नाहीत, मराठी याच्यातनं आलीस तू, तुला वसंत बापटांच्या कविता माहित नाहीत, कुसुमाग्रजांच्या कविता माहित नाहीत. आणि म्हटलं खरंच आम्हाला कोणी टोकलंच नव्हतं की हे करा म्हणून. मग मी तिथे सुरुवात केली, कारण आमची लायब्ररी पण खूप छान होती. आणि आधी मराठी विभाग पिंजून काढला, सगळा वाचून काढला. मग कविता पाठ करायला घेतल्या, बऱ्याचशा कविता पाठ केल्या त्यावेळेला, आता लक्षात नाही पण केल्या. मग हिंदी विभाग सुरू केला आणि अलकाजी तरी टोकतच होते की नाही इंग्लिश पण वाचलं पाहिजे, कारण तोपर्यंत माझा नव्हता इंग्लिशशी संबंध काही. पण मग छोटी छोटी एकांकिका म्हण किंवा अशा याने सुरुवात करून इंग्लिश नाटकं पण वाचायला सुरुवात केली. आजही मी प्रामाणिकपणे कबूल करते, मला शेक्सपियर कळत नाही, ती भाषा माझ्या आटोक्यातली नाही, मला नाही कळत आहे ते. पण मग त्याच्या ॲब्रिज्ड कॉपीज मिळाल्या की ते सोप्या इंग्लिशमध्ये केलेल्या गोष्टी टाईप मिळालं, ते वाचून काढलं. सो शेक्सपियरच्या गोष्टी म्हणजे काय ते तरी निदान मला माहिती आहे. असं एक कुठेतरी थोडक्या एका शब्दात सांगायचं तर प्रगल्भता स्वतःची वाढवणं. वा, हा मोठा धडा ड्रामा स्कूलने दिला. वा. आणि अशी ही वाढलेली प्रगल्भता घेऊन जेव्हा तुम्ही मुंबईत आलात तेव्हाच पहिलं नाटक काय होतं आणि त्या प्रोसेसमध्ये काही वेगळा स्ट्रगल होता का? बऱ्यापैकी चांगला स्ट्रगल होता, नाही असं नाही. आणि आधी एक तर होतं की इथे फार एस्टॅब्लिश्ड ग्रुप होते मुंबईमध्ये. पणशीकरांचं नाट्यसंपदा, मोहन वाघांची चंद्रलेखा किंवा अमुक तमुक तमुक. पण INT, गोवा हिंदू असोसिएशन आणि साहित्य संघ या 3 अशा संस्था होत्या की ज्या संस्था होत्या, एक माणूस चालवत नव्हता. आणि ज्या ज्या म्हणजे या एक माणूस चालवणाऱ्या संस्था होत्या त्यांच्या नटनटी ठरलेले होते, त्यांच्याकडे ते वर्षानुवर्ष कामं करणारे होते. तिथे वर्णी लागेल असं मला काही वाटत नव्हतं, कुठे लागेल तेच कळत नव्हतं. मी गोवा हिंदूच्या दत्तारामांनाच जाऊन भेटले होते वेड्यासारखी, मला काय माहिती तिथे कोण मुख्य आहेत आणि काय, किंवा मी अशी NSD आली आणि मला काम करायचंय. त्यामुळे बरं ठीक आहे, असलं काही तर सांगू. कोणी बोलवत नाही ना, असं कोण बोलवणार आहे. कारण आधी NSDतनं येणं हा एक मुंबईच्या व्यावसायिक रंगभूमीवरती एक वाईट शिक्का होता त्या काळात. मोठे आले शहाणे शिकून तिकडून, आम्ही काय गाढवत काही एवढे वर्ष नाटक करतो तर ते मला माहिती होतं की हा असणार आहे. कारण सोनटक्के त्यावेळेला दिग्दर्शक म्हणून आला होता, कमलाकर. नुकता त्याला पेंढारकरांसारखा माणूस म्हणजे भालचंद्र पेंढारकर की ज्यांना सतत काहीतरी नवीन करायची आवड होती ललित कला दर्शाच्या, त्यांनी सोनटक्केला आणला
की नाही तू माझं नाटक बसव, तुझ्या पद्धतीने बसव, तू काय शिकून आलास तसं बसव. असा त्यांनी त्याला चान्स दिल्यावर त्याने ते नाटक बसवलं. एक जाता जाता गंमत म्हणून सांगते की शशिकांत निकते पण त्याच वेळेला आला होता. पण शशिकांत निकतेला त्याच्या आवडीचं किंवा शिकून आल्याचा जो नाटक आहे ते नाही करायला मिळालं. त्याला कमर्शियल पद्धतीनेच नाटकं बसवायला मिळाली आणि ती त्याला तशीच करावी लागली. सोनटक्केनी नाटकच वेगळं घेतलं. सॅटर्न नेव्हर स्लीप्स नावाची जी कादंबरी आहे त्याच्यावर पिक्चर पण झालं होतं, पल्स बगची. त्याचं मराठीकरण सुरेश खरेंनी केलं होतं. बर. आणि ड्रामा स्कूलच्या पद्धतीप्रमाणे त्यांनी ते बसवलं होतं. सगळे कपडे चायनीज, अच्छा, वातावरण चायनीज, प्रॉपर्टी चायनीज, फक्त भाषा मराठी. काय नाव होतं त्याचं? रक्त नको माझं प्रेम हवंय. अच्छा, फारच नाव विनोदी होतं ते, कोणी बघायला येण्यासारखं नव्हतं. पण ते बसवलं. आता झालं कसं की ते बसवताना त्यांनी नवीन ग्रुप कोणाचा जमवला, मी होते एक. त्याचा तो साहित्य संघात जे शिकवायचा काय त्या संस्थेचं आत्ता मला नाव नाही आठवत आहे, पण तिथे तो एक ग्रुप चालवत असे. त्यातली नवी पोरं आणि पेंढारकरांकडची सगळी ललित कलादर्शीची जुनी पिढी, अशाचं कॉम्बिनेशन करून त्याने ते नाटक केलं होतं आणि टोटल फसलं होतं. अच्छा, फसलं म्हणजे नाटक वाईट बसवलं नव्हतं. सगळेजण माणसं काम छान करत होती. पण नाटक कुणासाठी असतं? प्रेक्षकांसाठी. प्रेक्षकांनाच ते आवडलं नाही, पचलं नाही, पटलं नाही. त्याच्यामुळे त्याचे फक्त 25 प्रयोग झाले आणि ते नाटक बंद पडलं. मला त्याचा फायदा एवढाच झाला की त्यावेळेला पेपरमध्ये रिव्ह्यूज यायचे ना सगळ्या नाटकांचे, तर त्याच्यात मला भरभरून रिव्ह्यूज मिळाले. अरे वा, की अरे कोणतरी नवीन आले आणि हे काम चांगलं केलं, अमुक झालं तमुक झालं. त्याच्यामुळे मला ही पुढची ओळीने नाटकं मिळत गेली. मग मी थांबले नाही कुठे. आता ह्या एवढ्या सगळ्या भूमिका त्यानंतर तुम्ही केल्यात आणि अजूनही करताय, तर ह्याच्यात काही थिअरॉटिकल किंवा टेक्निकल प्रश्न मला आता हळूहळू एकामागोमाग एक विचारायचे की सगळ्यात पहिल्यांदा भूमिकेची निवड करताना तुमचा काय दृष्टिकोन असतो, निकष असतात, थोडंसं सांगाल का? मला अर्थात अगदी सुरुवातीला ना मी अमॅच्युअर नाटकं करू शकले नाही म्हणजे कारण माझी मुलं लहान, घरात सासू सासरे हे, सो कमर्शियल जेवढी करता येते तेवढीच मी करत होते. पण एक आस होती आतमध्ये की नाही हे लोकांना आवडतं तेच फक्त द्यायचं असं नाही आहे आपल्याला करायचं, आपल्याला काहीतरी नवीन पण करून बघायचं. त्याच्यामुळे मग जेव्हा सुरुवात झाली या अशा नाटकांना, तेव्हा अमॅच्युअर नाटकाचे जो क्रायटेरिया जर बघायला गेलं तर तो असं चटकन आवडलं पाहिजे, दुर्बोध नको, पण नाटकात काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे. म्हणजे आपण उदाहरणच घेऊ, आत्मकथा केलं, प्रतिबिंब आणि वासावसी चिरणाने, ही तिन्ही भाषेल कुंचवारची केली. या तिन्हीमध्ये असं काहीतरी वेगळं होतं की जे कॉमन प्रेक्षकांना आवडणार नाहीये पण करायला खूप मजा येणार आहे. ती नाटकं मला करायची होती, त्याच्यामुळे ती केली. आणि कमर्शियल नाटकाचा क्रायटेरिया अत्यंत सरळ होता. आपली भूमिका काय आहे, मला काही मेन रोलच पाहिजे असा माझा पहिल्यापासून कधीच हट्ट नव्हता, पण रोल चांगला पाहिजे, त्या रोलमध्ये काहीतरी करून दाखवता येण्यासारखं पाहिजे. आलो वाक्य बोललो आणि गेलो अशा टाईपमधले रोल्स मला नको होते. दुसरा त्याचा क्रायटेरिया बरोबर कामं कोण करणार आहे, कारण त्याचा अतिशय परिणाम होतो की आजूबाजूची लोक जर रिस्पॉन्स देणारी नसली बरोबर किंवा त्या लेव्हलची नसली तरी त्रास होतो. त्याच्यामुळे कोण कामं करणार आहेत हे बघायला लागले. अर्थात हा सगळा चॉईस मला जवळजवळ 7-8 वर्षानंतर करता आला. आधी मला हा चॉईस नव्हता, जे समोर असेल त्या माणसांच्या बरोबर काम करायला लागायचं. तर पहिलं नाटक पडल्यानंतर मी जे केलं ते ही शिरींची इच्छा, त्याच्यात माझ्या नशिबाने मला निकतेच मिळाला. आता शशिकांत निकते आणि मी आणि उषा सरपोतदार म्हणून होती, या आम्ही तिघही जण ड्रामा स्कूलचे. अच्छा. सो तो एक वेगळा प्रकार असा झाला की आमचं एकमेकांच्यात खूप छान जमायचं. आम्ही त्या याच्यातनं नवीन काय करता येईल, किती नॅचरल आपल्याला करता येईल. जरी नाटक पेशवाईचं असलं, आपल्याला पेशवाई स्टाईलनी बोलायचं असलं तरी सुद्धा काहीतरी लुक्स एकमेकांचे असे असतात, देवाणघेवाण आपण ज्याला म्हणतो, ती एकमेकांच्या मते कशी चांगली करता येईल याचा आम्ही एकमेकांच्यात खूप डिस्कशन करून करत असतो.
आणि दिग्दर्शक पुरुषोत्तम दारव्हेकर होते, ते काय म्हणायचं ठार कमर्शियल दिग्दर्शक होते. आता गंमत बघा कशी असते की तेही एका वेळचे एक्सपेरिमेंटल थिएटरवाले, जी एक अगदी मोठा, ज्याला काय म्हणतात त्या ललडुर्का असं काहीतरी नाव आहे आपल्याकडे त्याला, ब्रॉड नाटकं करायची, त्याच्या विरुद्ध जाणारी जी माणसं होती त्याच्यातले एक पुरुषोत्तम दारव्हेकर, भालबा केळकर, राजा नातू, ही महत्वाची नावं होती विजयाबाई नंतरच्या, पुष्कळ नंतरच्या. त्याच्यातले दारव्हेकर असून सुद्धा त्यांची जी धाटणी होती ती आता जुनी वाटायला लागली आमच्या पिढीला नंतर. त्याच्यामुळे अर्थात ते म्हणायचे तुम्ही शिकून आलात, माझं काय हरकत नाही, तुम्ही करा, नवीन काय करायचंय, माझी काय हरकत नाही. त्याच्यामुळे क्रायटेरियामध्ये हे एक झालं, दिग्दर्शकाचा मला चॉईस नव्हता, कधीच नव्हता. जो असेल त्याच्याबरोबर करायला लागायचं, पण निदान त्याच्याबरोबर डिस्कशन करता येईल इतपत मोकळीक असावी असं मला वाटायचं. त्याच्यामुळे क्रायटेरियामध्ये म्हणशील तर मला काहीतरी त्या सीनमध्ये आपण सुहास जोशी सोडून त्या भूमिकेतनं काहीतरी करून दाखवतोय का, असं करायला मिळणं हे महत्वाची गोष्ट. तुम्ही मग अशी प्रायोगिकचा उल्लेख केलात की ती नाटकं वाचल्यावरती मजा आली पाहिजे. म्हणजे काय? आता ही मजा म्हणजे कशी आहे की अरे हे काहीतरी वेगळं आहे, हे डोक्याला काहीतरी खाद्य आहे, संहिता म्हणून, भूमिका म्हणून नाही, सबन संहिता म्हणून हे काहीतरी डोक्याला खाद्य, हे काहीतरी विचार करायला लावतंय, याच्यातनं काहीतरी आतनं खूप वेगवेगळे अर्थच निघणार आहेत, जे आपल्या सरधोपट नाटक आहेत त्याच्यात कुठेही असं नाही. ते सरळ वाक्य आहेत, त्याचे सरळ अर्थ असतात. याचं तसं नाहीये. याच्यातनं ती जी मजा आहे अर्थ काढण्याची ती मिळणार आहे. हा त्याच्यातला वेगळेपणा मला वाटतो. त्यामुळे त्या पद्धतीच्या नाटकाने तुम्हाला त्यावेळेला आकर्षित केलं, खूप मजा दिली त्याने. म्हणजे भूमिका आता निवडताना आनंदी गोपाळ सारखी एक भूमिका आहे, कादंबरी वाचल्यावर लक्षात आलं की एक काहीतरी फार वेगळं आयुष्य या बाईने जगलेलं आहे. आता हे तर माझ्या आयुष्यात मी कधीच जगलेलं असणंच शक्य नाही. माझं वय त्यावेळेला जेमतेम 27-28 वर्षाचं होतं. तिथं 28 का 29 वर्षी गेली सुद्धा. सो किती भयानक मागचं काहीतरी आयुष्य असेल, आपण किती कम्फर्टेबल जगलो. त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये ही बाईचं काहीतरी वेगळं आहे. काय आहे, कसा का नवरा का तिच्या मागे लागला आणि मग तिने त्याला कसं कसं तोंड देत गेली, तिला तिची प्रगल्भता वाढवण्यासाठी त्यांनी तिला कुठली पुस्तकं वाचायला दिली, का दिली, कसं पाठांतर करून घेतलं. अरे हे म्हटलं हे वेगळं आहे, हे आपण कधी नाही असं काही हे केलेलं. आणि अर्थातच रोल खूपच चांगला होता तो. काशीनाथ घाणेकर गोपाळराव करत होते, मी आनंदीबाई करत होते. त्याच्यामुळे ते कमर्शियली हिट जाणार काशीनाथ घाणेकरांच्यामुळे हे पक्क होतं. त्याच्यामुळे ते नाटक करायला काहीच हरकत नव्हती. आणि तिथे मात्र मग जागा खूप सापडल्या. आता इथे कसा मी जाता जाताही काही गोष्टी सांगत जाईन ना की NSDचा उपयोग कुठे झाला. आता या नाटकामध्ये जवळजवळ अर्धा वेळपेक्षा म्हणजे बरेच वेळा असे प्रसंग होते की ती ढसाढसा रडते बाई. मला आठवतंय मी अगदी सुरुवातीला ड्रामा स्कूलला गेले आणि असाच एक रडण्याचा प्रसंग होता. तर मी अलकाजी साहेबांना जाऊन मग सांगितलं स्टेजवर कसं रडतात मला माहिती नाही. तर ते म्हणाले की पहिलं कृत्रिम शिकून घे आणि मग आत जा. आतून रडणं कसं यायचं आणि बाहेरून रडणं कसं यायचं याच्यात प्रकार आहेत. सो श्वास घ्यायचा आणि सोडता सोडता हुंदके द्यायचे. अच्छा, असा तो करत जायचा. पण सोडताना हुंदके, घेताना नाही घ्यायचे, म्हणजे मग ते खरे वाटतात. तर हा कृत्रिम प्रकार झाला. पण खरी तू कशी रडशील आठव बरं काहीतरी. मग आपल्या आयुष्यातला एखादा असा प्रसंग आठवतो की आपल्याला भयंकर रडू आलेला आहे. तो जर डोळ्यासमोर आणला असं असं झालं असं झालं, हो मला खूप रडू आलं तर त्यावेळेला, हो मला आठवतंय असं झालं, हो मग मी रडले असं करत मग ते म्हणजे बॉडी तुम्हाला ते डोळ्यात पाणी आणून देते, तुमचा आवाज करून देते, तुमच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन देते, हे सगळं कसं करून देते. तर हा प्रकार इथे कुणी मराठी थिएटरमध्ये वापरला नव्हता तोपर्यंत. त्यालाच इमोशनल मेमरी म्हणतात का? इमोशनल मेमरी, एक्झॅक्टली. आणि इमोशनल मेमरी ही सगळ्या बाबतीत वापरायची आपल्याला. कॉमेडीलाही वापरायची आहे, भीतीलाही वापरायची आहे, रादर नवरसांना वापरायची.
पण हा रडण्याचं मी एक तुला उदाहरण म्हणून सांगितलं की या प्रकारे रडायचं. बरं, ढसाढसा रडताना वाक्यही बोलायचे, त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. कारण स्टेजवर जे आपण करत असतो ते बसवलेलं नाटक लोकांना खरं वाटलं पाहिजे, हा आपला मेन क्रायटेरिया आहे. त्याच्यामुळे बसवताना वाक्य म्हणत जायचं, रडत जायचं, कुठेतरी श्वास तुटतो, तो जो प्रयोगात आपलं तालमीमध्ये जिथे श्वास सुटलाय तसाच प्रयोगात तुटला पाहिजे. म्हणजे मग बरोबर त्या हुंक्यांचं टायमिंग आणि वाक्य याचं जे मिक्सचर होतं ते तुम्हाला नॅचरल वाटायला लागतं. आणि असा नॅचरल हा बोलता बोलता रडणं किंवा बाहेरून येतेय हसत हसत येता येता रडणं, असं काही ते म्हणजे वेगळे प्रकार मी म्हणते हे मला त्या याच्यात करता येणार होते. किंवा घाबरणं म्हणजे काय, तो नवरा का भयानक पद्धतीने तिला वागवत असतो की घाबरायचं म्हणजे काय, तर घाबरतो आपणही. मला काय साधं टीव्हीवरचा साप समोर दिसतं तरी मी अशी होते. सो घाबरणं ठीक आहे, पण घाबरल्यावर वाक्य कशी बोलायची. आता ती तरतरत येतील का, नाही मग मी नाही, खोटं वाटेल. तर तसं नाही, मग त्या श्वासावर कंट्रोल करायचा. नाही मी केलं होतं, मी वाचलं होतं, ही झाली आहेत माझी सगळी पुस्तकं वाचून झाली आहेत, हे मी श्वासावर करून घेतली. ती भीती जी होती ती, हा मला एक त्याच्यात वेगळा प्रकार करता आला. आता पुढचंच नाटक बॅरिस्टर होतं, तर बॅरिस्टर घ्यायचं, अर्थात मी तर पहिल्यांदा नाही म्हटलं होतं बाईंना की बाई काहीच बोलायला नाही आहे. विजयाबाई म्हणाल्या महामूर्ख आहेस तू, ये मी करते काय करायचंय ते. त्या नाटकाचं काय होतं, करण्यासारखं काय, बोलायला वाक्य अगदी कमी, सबंध स्क्रिप्टमध्ये 2 फुल पेजेस सुद्धा भरणार नाही तेवढी वाक्य होती, 3 जास्तीत जास्त. पण सबंध वेळ ती बाई स्टेजवर आहे आणि तिला बाकीच्या सगळ्यांचं जे चालू आहे त्याच्यावरची एक्सप्रेशन द्यायची आहेत. बरं, ती एक्सप्रेशन्स अशी द्यायची आहेत की त्या बाहेरच्या 800 लोकांपर्यंत पोहोचली पाहिजेत. जी माणसं स्टेजवर बोलतायत तीही डिस्टर्ब होता कामा नाहीत आणि आपली ते एक्सप्रेशन पोचलीच पाहिजेत. हा एक्सपेरिमेंट नव्हता का, हे खूप वेगळं होतं माझ्यासाठी. त्याच्यामुळे हे मला करावं असं वाटलं. या अशा पद्धतीने मला या भूमिका कराव्याशा वाटल्या. अगदी आता नंतरचं एक उदाहरण घेऊ, डॉक्टर तुम्ही सुद्धा सारखं नाटक. ठीक आहे, विषय अतिशय चांगला होता की काय डॉक्टर आता पैशाच्या मागे लागले आणि कसं ते पेशंट्सना वागवतात वगैरे. आता याच्यासाठी मला असं वाटलं की मी एक घरगुती बाई म्हणून साधारण मला ओळखलं जातं की ही स्वयंपाकघरातनं बाहेर आल्यासारखी दिसते, असं मला लक्ष सुद्धा म्हणायचं. तुला केव्हाही बघितलं की तू स्वयंपाकघरातनं बाहेर आल्यासारखी वाटते. म्हटलं नाही, या इमेजमधनं आपल्याला बाहेर पडता आलं पाहिजे. सो डॉक्टर म्हटल्यावर तो गेट आला, तो स्टेथोस्कोप गळ्यात असणार, तो वावरणार कसा, एक ती 5 वर्षाची मेडिकलची बुद्धी वापरलेली असणार, ती सगळी त्या डायलॉगमध्ये असणार. दळवींचं नाटक होतं आपल्या अजित दळवी. म्हटलं हे सगळं करायचं. मग त्याच्यासाठी काय, रिहर्सल संपली की माझ्या एका मैत्रिणीच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन बसायची. पुढे पुढे ती मलाच डॉक्टर म्हणून पुढे करायची की तूच तपास बघ काय होत आहे. जे नाटकात मला वापरायचंही नव्हतं, पण नाडी बघायची, जीभ बाहेर काढा म्हणायचं, स्टेथोस्कोपनी तपासायचं, हे सगळं मी करून पाहिलं की हे मला, मी डॉक्टर म्हणून माझ्या अंगात डॉक्टर जर शिरवायची असेल तर मला हे करायला लागणार आहे. आता हे मला आवडलं होतं म्हणून मग मी ते केलं होतं. आता सगळी उदाहरणं मला सांगता येणार आणि ते आपण ओघात घेऊ सुद्धा, कदाचित ती येतील, एक प्रश्न येईल तसं ते नंतरचं एक आत्ताच्या कथाचं उदाहरण आहे. अगदी आता मला वाटतं 12 साली वगैरे केलेलं नाटक आहे ते. कथाची आयडियाच एक फार छान होती की म्हातारी आहेत, रिटायर झालेले आणि करमत नाही घरात, करायचं काय, मुलं विचारत नाहीत, नॅचरली यांचे स्वभावही असेच असणार. मग उद्योग काय, तर एकमेकांशी भांडायचं. अच्छा, काढून कुरापती काढून भांडायचं एकमेकांशी, हा विषयच होता. आणि विक्रम आणि मी करणारे होतो. त्याच्यामुळे आमची देवाणघेवाण खूप छान बसलेलीच होती. बॅरिस्टर पासून एक आहे आमची, म्हणजे देवघेव चांगली होऊ शकते. तर ते करताना असं झालं की अरे आपण कधी असा नवऱ्याशी भांडलो नाही आहे.
बघूया ना करून, काय मजा येते ती. आणि पुन्हा ते कॉमेडी झालं पाहिजे. बरं, कॉमेडी करतोय असंही वाटतं कामा नये. त्याच्यातला जो मेन सिरियस प्रश्न आहे की या म्हाताऱ्यांनी करायचं काय, हा पण त्या लोकांच्या पुढे आला पाहिजे. असं ते सगळं असल्यामुळे मला ती भयंकर आवडली होती भूमिका. आणि जवळजवळ ते नाटक मीन विक्रमनेच बसवलं होतं. तुला सांगते किती वाक्य आम्ही त्याच्यात ऍड केली असतील आणि काय काय केलं असेल. अतिशय आवडायचं लोकांना. आणि बघ त्याच्यात एक एक्सपेरिमेंट असं नाही म्हणता येणार मला, पण या बायकांना एक म्हणजे आता एक 60-70ची एक म्हातारी म्हटली की नाटकात काय, सिनेमात म्हटलं की तिचं हालचाल स्लो होते, मग त्यांचं बोलणं खर्जातच जातं. मी म्हटलं होतं मारा छाट याला, ही टुणटुणीत म्हातारी आहे. त्याच्यामुळे या म्हातारीने स्टेजवरच्या हालचाली सुद्धा अशा पटपट पटपट आम्ही करायचो की आम्ही नाहीच आहोत म्हातारे. हे मानत नाहीत बघ म्हातारे, त्यांना मानायचं नसतं की आपण म्हातारे आहोत, आपल्याला हे करता येत नाही, ते करता येत नाही. तर तो मुद्दा घेऊन आम्ही दोघांनी ते केलं होतं. खूप मजा आली होती करायला. तर थोडक्यात सांगायचं असं की असं काहीतरी वेगळं करायला मिळत आहे का, तर करूया. मला कोण जाणे, मी राणी लक्ष्मीबाई नाही करू शकणार, कारण मला ते असं उभं राहून मी असं बोलणं मला नाही जमणार. संगीत नाटकात मी काम करू शकत नाही. मी वास्तविक वर्षारच शिकलेली आहे. हा, माझं गाण्याचं तिथपर्यंत शिक्षण झालंय, पण मला संगीत नाटकात काम करायचं नव्हतं, कारण पुढे यायचं आणि हे करून गाणं म्हणायचं मला जमणार नाही. आणि जी कशाला करायचं ना, मग नाही करायचं. मी वाट पाहत होते की ज्याला आपण संगीतिका म्हणू किंवा ऑपेरा, ऑपेरा पण नाही, त्याला काय म्हणतात ग, की बोलता बोलता ती फुलराणी जसं नंतर केलं होतं, फसलं होतं ते सोडा, पण तो एक प्रयोग होता की बोलता बोलता गाणं सुरू होतं, कधी कळत नाही, तुम्ही गाण्यातनं बोलत जाता, गाण्यातनं बोलत जाता. अशा टाईपच्या नाटकाची मी वाट पाहत होते. ते काय माझ्या आयुष्यात शेवटपर्यंत आलंच नाही. एखादी संहिता निवडल्यानंतर की आता ही भूमिका करायची हे ठरल्यानंतर ते पहिल्या प्रयोगापर्यंत ती भूमिका उभी करण्यासाठीचे तुमचे काय टप्पे असतात? खरं म्हणजे ते बरेच टप्पे आहेत, पण आपण साधारण पाहिलं तर एकदा वाचन झालं की ती भूमिका काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न. तो जर समजत नसेल तर तो काळ किंवा साधारणपणे ती व्यक्ती कशी आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. म्हणजे त्या एक कन्यादान मधली एक समाजवादी बाई आहे, मला समाजवादी कोणी ओळखीचे नव्हते, मग त्या लोकांना जाऊन भेटायचं किंवा ते बोलतात कसे, काय करतात, मग त्यांच्या विचारधाराची काही पुस्तकं वाचायची. मुख्य म्हणजे की ती कशा पद्धतीने विचार करतात, हा पहिला सुरू होतो एका बाजूला प्रोसेस. आणि मग मुवमेंटमध्ये आपल्याला ती भूमिका सापडत जाते का बघायचं. मुवमेंट जेव्हा बसवायला लागतात तेव्हा तुमच्या हालचाली ज्या होतात ते त्या बाईप्रमाणे होत आहेत का नाही हे जर आपण लक्ष दिलं तर मग यायला लागतात. मग पहिल्या प्रयोगाला नेहमीप्रमाणे खूप टेन्शन असतं, कसं होतंय, काय आवडतंय नाही आवडतंय, तर होऊन जातं ते. होऊन म्हणजे अशा याने की तयारीच त्याची इतकी केलेली असते की ती पहिल्या प्रयोगापर्यंत घट्ट बसलेली असते. आता या तयारीचेच मला थोडेसे अजून डिटेलमध्ये विचारायचंय की ही भूमिका मी करणार आहे हे ठरल्यानंतर तालमी सुरू होण्याला काही कालावधी असतो, त्या मधल्या वेळात तुम्ही तुमचं काय करता? साधारणपणे वाचन जेवढं शक्य आहे आसपासचं वाचता येईल तेवढं. म्हणजे आता बॅरिस्टरचा काळ 1920चा आहे. 1920च्या आसपासचे काय काय आहेत तर लक्ष्मीबाई टिळक त्याच सुमाराची आहे. तर ती तर माझी त्यावेळेला नव्हती वाचून झाली, तेव्हा मी ती वाचली. नंतर टिळकांचंच चरित्र मिळालं. म्हणजे सोशल लाईफ त्या वेळेला काय चालू होतं, मग या व्यक्तीचा त्या सोशल लाईफशी संबंध आहे की नाही हे पण त्याच्यातनंच कळतं ना. जसं लक्ष्मीबाई टिळकांचा त्या बाकीच्या सोशल लाईफशी काही संबंधच नव्हता. लोकमान्य टिळक काय करतायत त्याच्याशी काहीही या फॅमिलीला पडलेली नव्हती, हे वेगळ्याच पद्धतीने चालले होते, हे तिथे कळलं ना. पण त्याच्यामुळे वाचन ही खूप गरजेची गोष्ट वाटते मला. त्या आसपासचं सगळं वाचायचं. आता बॅरिस्टरच्या वेळेला असंच झालं की दळवींची कथा, एक मिनी कादंबरी आणि नाटक असं 3 प्रोसेस आहेत ना, ते तिन्ही वाचायला मिळाले. अंधाराच्या पारंब्यात. हा, अंधाराच्या पारंब्या. पण नाटक आणि अंधाराच्या पारंब्या हे इतकं वेगळं आहे. बसवल्यामुळे ते विजयाबाईंच्या हातात लागल्यामुळे
त्यांनी त्याच्यातनं बरोबर अशा बारक्या बारक्या गोष्टी अशा काही काढल्या आहेत आणि त्याला नाटक रूप जे दिलं ते गंमत म्हणून सांगते की मला आठवतंय की वाचनाला बसल्यावर ते वाक्य तिथे नाही हा, ते 88 पानावरचं इथे घ्या वगैरे, असा तो जो मेळ होता ना, ते बाईच करू जाणे की नाही ते वाक्य तिथे नाही बसत आहे पण ते इथे बसतं, तर मला ते इथे पाहिजे आत्ता वाक्य. असं करून बाईंनी ती संहिता सगळी तयार केली होती. आता माझ्याकडे नाहीये, पण नाही तर मजा म्हणून दाखवली असते की आपण जे स्क्रिप्ट घेतो त्याच्यात आमची डावी पानच किती भरलेली आहेत, कारण हे सगळं लिहून घ्यायला लागायचं ना त्यावेळेला. डायलॉग्स किती बदलले. आता एक त्याच्यातला साधा सीन आहे की पहिल्यांदाच नवरा बायको घरात येतात, फर्स्ट नाईट आहे त्यांची, तर ते काय करतील, काय बोलतील, काहीच त्यांना बरं तो काळ म्हणजे काय असेल त्यांची अवस्था का. आणि शेजारी हळदी कुंकू वगैरे घेऊन आलेत, ते सगळं झालेलं आहे. तर दोघंच असल्यामुळे ते आपापसात काय बोलतील. तर बाई म्हणाल्या तुम्ही बोलायला लागा, तुला काय वाटतंय, तुला काय वाटतंय. आणि मग ते असं करत करत आम्ही, मीन प्रदीप होतो, प्रदीप वेलणकर, आम्ही बोलत गेलो. मग बाई मध्येच कधीतरी असं असेल का ग, असं म्हणेल का, हो माय, तो सबंध सीन आम्ही तिघांनी मिळून लिहिलेला आहे. काय सांगताय. ओ. आणि इतका तो छान व्हायचा माहितीये का, कारण त्या दोघांचा एक विचित्र ऑकवर्डनेस, पण दोघच आहेत म्हणजे तोही म्हणायला कारण नाही. पण आत्ता नव्या घरात आले, त्या नव्या घराविषयी वगैरे काय बोलतील, असा तो सगळा करून घेतला होता. तर हा जो प्रोसेसमध्ये ते घडत जातं ना, तालमीच्या प्रोसेसमध्ये तुम्ही त्या भूमिकेत शिरणं म्हणजे काय, ती तुम्ही आत्मसात करून घेताय. पोटात ना आली पाहिजे ती. मी चालताना मला वाटलं पाहिजे की मी राधाक्का म्हणून चालतेय, मी नाहीये सुहास, असं ज्या वेळेला खात्री पडते ना, त्याच वेळेला मला असं वाटतं की मग ती आतून सापडायला सुरुवात होते. आणि तुझा प्रश्न मी बाजूला नाही ना सांगला की वाचन होतं, त्याच्यानंतर ही सुरुवात होते सगळी, आणि मुवमेंटमध्ये ना हे सापडायला लागतं. आता ती 1920 सालची जर बाई आहे घरातली, तर ती घरात पदर खोचेल, पण बाहेर आलेली आली की तिच्या खांद्यावर पदर असेल. डिटेल्स आहेत, मग या डिटेल भरत जायच्या. बॅरिस्टर तिला फूल देतो, तर ती फुलं माळते. आता माझीच एक चूक झालेली, मी मुद्दाम सांगते इथे, की ते फूल दिल्यावर हे दोघं जण बाहेर बोलतायत, मी मगाशीच म्हटलं की ऐकायचं काम होतं सगळं, तर ते फूल घालायचं असायचं. ती रोज ते फूल घालते, तर मी अशी स्टाईल वगैरे घेऊन घालायचे, लोक हसायचे त्यावेळेला. तर बाईंना आत कळलं, बाई म्हणाले कसं घालतेस ग फूल, मला एकदा दाखवते. तुम्ही दाखवलं, मी अशी करून घालते. नाही म्हणाले, साधं असं घाल. ती बाई अशी घालेल का कधी, म्हटलं नाही घालणार. स्टाईल इथे करू नको अजिबात कुठलीही. जितकी ती बाई साधी आणि सरळ वाटेल तशीच आपल्याला, तिचा इनोसन्स प्रत्येक तिच्या आविर्भावात आणि तिच्या हालचालीत दिसला पाहिजे. माझ्याकडनं चूक झाली होती, कधी प्रयोगात झाली मला कळलंही नाही, पण ती बाईने मला तिथल्या तिथे दुरुस्त करून दिली होती. वा वा. आता याच्याकडे मला यायचं आहे की काही भूमिका अशा असतात की आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरच्या असतात. म्हणजे आपण जे जीवन जगत असतो किंवा भावविश्व आपल्याला जे माहिती असतं आपल्याही वाचनातून, त्याच्याही पलीकडचं काहीतरी त्या व्यक्तिरेखेचं भावविश्व असू शकतं. तर त्या जवळ जाण्यासाठी अनेक आव्हानं असतात. तर असं काही एखाद्या भूमिकेला धरून सांगता येईल का? नाही, खरं सांगू का, मला वाटतं की तो एक परकाया प्रवेशच असतो प्रत्येक भूमिकेलाच. कारण आपण आपली पर्सनॅलिटी, आपलं आयुष्य आणि भूमिका हे कायमच वेगळं असतं. त्याच्यामुळे परकाया प्रवेश मी तेवढंच म्हणते की आता हे मागचं आपलं सगळं आयुष्य सोडून जर त्याच्यात जायचं आहे, तर त्याला एक मला खूप महत्वाची गोष्ट अशी वाटते त्याच्यातली, की संहिता वाचून झाली ना की त्या व्यक्तीचं, म्हणजे समजा मी जे रोल करते त्याचं बाकीच्यांशी रिलेशन्स कसं आहे ते प्रत्येकाशी वेगळं असतं. आपण सुद्धा बघा, आपल्या घरात सुद्धा आपलं नवऱ्याशी वेगळं आहे, मुलाशी वेगळं आहे, मुलीशी वेगळं आहे, सासूशी वेगळं आहे, ही रिलेशन्स वेगळी असतात. आणि तिथे तिथे अनेक वेळेला आपला टोन सुद्धा बदलतो बोलण्याचा. तर तो जर बाकीच्यांची रिलेशन्स कळत गेली तर तो टोन सापडतो का, मग त्याच्यातनं आणखी ती भूमिका सापडत जाते. असं मला वाटतं की त्याच्या मग जवळ यायला आणखी जास्ती हा उपयोग होतो. हे झालं. आणि त्याबरोबर आता तुम्ही जसं राधाक्काचं उदाहरण दिलं की त्यावेळेला तुम्ही तो काळ वाचला असाल किंवा तसं काही एखादं आहे का की
जे हाताला लागत नव्हतं पटकन, त्यासाठी तुम्ही वेगळी काही तालीम केलीत किंवा तुमच्याकडनं दिग्दर्शकांनी करून घेतलीत काही अभ्यास, जसं डॉक्टर तुम्ही सुद्धाचं पण तुम्ही उदाहरण दिलं होतं, असं अजून एखादं काही राहिलेलं उदाहरण आहे? आता अग्निपंख सारखी एक भूमिका होती की एका संस्थानची राणी आहे. वास्तविक त्या संस्थानात आता काही राहिलेलं नाही. ते संस्थान जवळजवळ गेलेलंच आहे, कारण हा काळच मुळे 47-48चा आहे, 1947-48चा. पण ते सगळं खानदान जपायचं आहे आणि प्रचंड दरारा त्या बाईचा, नवऱ्यावर, मुलांवर, याच्यावर सगळे नुसते चळचळ कापतायत तिच्या समोर, असा तो एक टाईपचा रोल होता. आणि गोडस्यांची मला त्यावेळेला खूप मदत झाली, द ग गोडसे. कारण गोडशांनी एक तर अशी ही संस्थानं पाहिलेली होती आणि त्यांचं एक म्हणणं होतं की संहितेत लिहिलेलंच होतं की ही बाई नऊवारी नेसते. आणि आम्हाला वाटायचं की 48 साल आलंय आता, त्यावेळेला 5 वारी पातळ आली होती की, कारण क्विक चेंजेसही होते. तोही एक वेगळाच प्रकार आहे कपड्यांच्या बाबतीतला. मी त्याचाही एक वेगळा किस्सा सांगेन नंतर. की आता ही भूमिका करायची म्हटल्यावर कोण की जिच्या नुसत्या नजरेने समोरच्याचं पाणी पाणी झालं पाहिजे. आता माझ्याकडे बघून तुला वाटतं का असं कधी मी काय करू शकेन? पण ती भूमिका तर मला करणं भागच होतं, म्हणजे करायचंच आहे ते. मग काय करायचं? तर तो म्हटलं तसं बॉडी गेटअप वगैरे ठीक आहे, आणला, नऊवारी नेसले होते, आंबाडा होता मोठा. लुकचं काय करू की ज्या एका लुकनी लोकांचं पाणी पाणी होत आहे ते काय? आणि सापडत नव्हता मला, जाम सापडत नव्हतं ते. किती केलं तरी ते नाही, मलाच ते मिळमिळीत वाटत होतं. आणि संध्याकाळी अशी टीव्ही बघत होते एक दिवस आणि चालू होतं, बातम्या चालू होत्या खऱ्या, आणि अशी एक बसलेल्या आणि साप अशी एक नजर गेली. इंदिरा गांधी होत्या त्या. तिथे मला त्या सापडल्या. म्हटलं ही बाई आहे, ही बाई अग्निपंखवाली आहे, की ती अशी बसली आहे, ती सुद्धा सगळ्यांना दरारा आहे आणि कुणीतरी काहीतरी नुसतं तिच्या विरुद्ध बोलते म्हटल्यावर सापकन अशी ती नजर जाते की तो माणूस तिथला झालाच पाहिजे पाणी पाणी. मग तो मी प्रकरण, मग इंदिरा गांधींचं जास्तीत जास्त हे पाहिले की ती बाई चालते कशी, वागते कशी, का तिचा दरारा आहे. म्हणजे मग तिची पण एक थोडीशी मेंटल बॅकग्राऊंड पण बघायला पाहिजे ना, हिची तशीच असू शकते. असा करून मग मला तो सापडत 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 गेला. आणि नवरा दारुडा हे करतोय, त्याच्यामुळे ती त्यालाही झापत असते दररोज. मुलं बिलं तर अशीच तिच्या पुढे, स्वतःची मुलं असूनही तिला कप्पदार्थ आहेत ती सगळे. आता बोलण्यात सून येते आणि तिचा कॉन्फ्लिक्ट तिथे सुरू होतो, कारण ती सूनही अशी आहे, ती सिकेपी आहे, ती ब्राह्मण आहे. तर संवादाची गंमत सांगते की कशी तो दरारा कसा दाखवायचा आहे. असं जर दाखवायचं आहे आपल्याला तर वडील काय करतात तुझे? आमच्या काहीतरी कलेक्टर आहेत का, अमुक आहेत वगैरे. अच्छा, म्हणजे नोकर आहेत? हो, सरकारी नोकर आहेत, पण तरीही नोकरच. आमची 800 एकर जमीन आहे इथे, 2 साखर कारखाने आहेत. असं असं तो, आता मी तो आवाज अगदी नाही काढू शकले, पण तिला एक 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 करून खाली पाडायची. संवाद लिहिले होते तसे. त्याच्यामुळे तो ती जे अमुक करते म्हटल्यावर तिला खाली पाडायची, ती अमुक करते म्हटल्यावर तिला खाली पाडायची. हा एक जो त्या बाईचा म्हणजे दाखवायचा गुण होता की मला हेच आहे, मी अशीच आहे. तर ते करताना खूप वेगळंच होतं, जबरदस्त रोल लिहिला होता. मी खरं सांगते, त्याच्यात मी खूप काम केलं असं नाहीये, पण रोल जबरदस्त होता. तो माझ्या नशिबाने मला मिळाला आणि मला करायला आनंद मिळाला. त्याच्याच वेळची ही जी 5 वारी 9 वारीची गंमत सांगते की इतके क्विक चेंजेस लेखक लिहितात बघ कसे. अंधार होतो, दुसरा प्रवेश, दुसरा दिवस, कपडे कधी बदलायचे? बरं, हे एक्सपेरिमेंटल नाटक नाही की याच्यात एक नुसती शाल घेतली आणि आले बाहेर, खालची साडी तीच चालते. इथे कमर्शियल नाटकाला चालत नाही ते. मग गोडशांना म्हटलं, अहो गोडसे काहीतरी याच्यात करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही लेखकाकडनं लिहून घ्या आणखी. 9 वर्ष ती नाही सोडणार काही झालं तरी, ती असं खानदान आहे की ती नाही नेसणार. पण आम्हाला शेवटी ते कमर्शियल कॉम्प्रोमाइज करावं लागलं. आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण 5 वारीत जाऊया. गोडसे म्हणाले माझं नाव लावायचं नाही कॉस्ट्युमला, मग जर ती 5 वारी नेसणार असेल तर.
ते नाही तेही ऍक्सेप्ट केलं, कारण इतके क्विक चेंजेस होते की इम्पॉसिबल होतं. त्यावेळेला आता नट म्हणून तयारी जर काही करायची असेल तर काय काय करायला लागते त्याच्यातला हा एक उदाहरण सांगते तुला. क्विक चेंज, किती क्विक चेंज. या अग्निपंखमध्ये मला 9 चेंजेस होते, 2.5 तासात 9, त्याच्यातल्या 6 नऊवारी. आणि अशा शिवलेल्या वगैरे नव्हतो आम्ही वापरत, तेव्हा आम्ही नेसत होतो, पिनअप करून आत ठेवायच्या आणि नेसायच्या. तर हे 5 वारी घेतलं, त्याच्यात सुद्धा असंच लाईट्स ऑफ होतात, लाईट्स येतात, त्यावेळेला माझ्या अंगावर वेगळी साडी पाहिजे. आणि ग्रँड रिहर्सलला असं झालं की नाहीच, तर मी आपली आतून नाही माझी नाही झाली अजून साडी नेसून, असं 2दा झालं. आणि येता जाता तो अस्वस्थ विचार असतो की काय करू, काय मी कशी पटकन साडी नेसू. आणि ते मात्र आमचं आहे, माझा नवरा खूप नाटकाचा शौकीन होता, म्हणजे त्याला आवडही होती, पण तितकंच त्याने टोचून मला सरळही केलेलं आहे की क्वालिटी म्हणजे काय, ती क्वालिटी जर टिकवायची नसेल तर नाही करायचं काम, हे त्यांनी मला शिकवलेलं आहे. त्यावेळेची गंमत आहे हे. मी म्हटलं ती होतच नाही आहे साडी नेसून, करू काय. मला म्हणाला रंग लावायचा नाही मग तोंडाला, आपल्याला नाही नेसता येत नाही मग नाही लावायचा रंग तोंडाला. मग आणखी फिरलं ना, असं कसं होतं, आपल्याला आलंच पाहिजे. अँड यू वोंट बिलीव्ह, लाईट्स ऑफ झाले की मी साडी सोडत बाहेर जायची आणि नेसत आत यायची. अशी ती पिनअप केलेली असायची माझी साडी की माझा शेवटचा पदर असा सुबोधच्या खांद्यावर हात पडला की तो मा म्हणाला की लाईट यायचा. फ्यू सेकंड्स, मिनिट पण नव्हता ते. हो, पण हा धडा आहे, हा मला धडा मिळाला की किती कमी वेळात तुम्ही कपडे बदलू शकता. आणि ही नाटकाला अतिशय गरजेची गोष्ट. अशी अग्निपंखची मजा. नटसम्राटच्या वेळेला तुम्ही तुमच्या वयापेक्षा त्यावेळेला खूप मोठी भूमिका असणार ती, नक्कीच. मग त्याचा काय वेगळा अभ्यास. अशा वेळेला काय असतं की ऑब्झर्वेशन, म्हणजे मग कोण आपल्याला भोवताली माणसं कशी वावरतात. आता इव्हन आपण बॅरिस्टरचं एक घेऊया की सोहळं नेसलं, म्हणजे केशवपन केल्यानंतरचं जे सोहळं नेसतात. आता आजकाल बोलू का नको माहित नाही, पण तुम्ही कुठल्याही सिरियलमध्ये किंवा सिनेमामध्ये पाहिलं तर कानाच्या मागून असे ते केस घेतात बघा, आणि मग इथले ते केस झाकायचा प्रयत्न होतो, ते जाम झाकले जात नाहीत. आणि खरं सांगायचं तर त्या बाईचं जर बॅकग्राऊंड पाहायला गेली तर तिला का ते साडी नेसवली आहे ती आलवण, तिचा या चेहऱ्याच्या पलीकडे काहीही दिसता कामा नाही. त्याच्यामुळे तो असा इथून घट्ट असा बांधलेला पदर असतो, तो कानामागनं येतच नाही. त्या बायका ऐकायचं असेल आणि ऐकू आलं नाही तर हळूच पदर अशा करून बायकायच्या, इतकं ते सगळं घट्ट बांधलेलं असायचं. तर बाई आणि मी करायचो आम्हाला, कारण आम्ही पाहिलेल्या होत्या अशा बायका. तर ह्या बारक्या ज्या गोष्टी असतात ना, आता आम्ही करायचो ना त्याच्यात की पलीकडच्या घरात बोलणं चाललंय, माझी 16th आहे, मी ऐकू येत नाहीये, मी खिडकीशी जाऊन नुसता एवढाच कान करायचे की मला ऐकायचंय ते. असं बारक्या गोष्टी असतात आणि त्या तालमीत सापडत जातात. वासांसी जिरणानीच्या तो एक प्रश्न नटसम्राटचा विचारला, हा नटसम्राटचा विचारला, सॉरी. हा, तर ऑब्झर्वेशन बायकांचं जर केलं ना आपण तर कसं होतं, तिथे मला माझी आई सापडली होती त्या ह्याच्यात. आई आणि एक माझी आईची आई, या 2 सापडले. म्हणजे नक्कल नाही आहे त्यांची करायची, पण ते भावविश्व आहे त्यांचं. मग त्यांच्या हालचाली कशा होतात, किंवा एक स्पीचमध्येच एक काहीतरी फरक करू, कारण मला तो रोल शांताबाईंपेक्षा अगदी वेगळा करायचा होता. शांताबाईंनी 3 नटसम्राटांच्या बरोबर काम केलं, 3 का 4. सो अक्षरशः सगळ्या प्रेक्षकांच्या मनावर शांताबाई म्हणजे कावेरी ही इतकी पक्की बसलेली होती की ती तिथून निघणं शक्य नव्हतं. मी म्हटलं मला त्यांना नाही काढायचं, त्या खूप छान करत होत्या, प्रश्नच नाही, पण मला म्हणून माझं जर काही वेगळं करायचं असेल तर काय करता येईल. तर मी तिची बोली कोकणी केली. अच्छा. ती माझी आई आजी तशा बोलायच्या, असं का करायचं नाही, करायचं बोलायचं, असा एक टोन मी त्याला घेतला होता. आणि मुख्य माधव वाटव्यांसारखा एक अत्यंत प्रगल्भच म्हणेन मी दिग्दर्शक भेटल्यामुळे त्यांनी सांगितलं मान्य आहे, तू कर, तुला काय हवंय ते. किंवा त्याच्यातला एक महत्वाचा सीन असा होता की ते वडिलांना हे बोलतायत
ती कावेरी उभी आहे, ती काहीही बोलत नाहीये तिथे. आणि तुम्ही हे अमुक केलं तमुक केलं, ते सून आणि हे दोघं जण सुनावतायत त्याला. आणि हे मध्येच फक्त म्हणतात की सरकार पाणी द्या, थांबा मी देतो, नाही सरकार देतील. आणि मी ते पाणी आणायला जाते. तर ही एक घरातली कुठेतरी पाहिलेली भांडणं असतात बघ, की आता माझ्या 2 वहिन्या जर भांडायला लागल्या तर माझ्या आईची काय अवस्था व्हायची. तिचे हातपाय कापायला लागायचे. म्हणजे मी तिला वेळीवरनं अशी उठवलेली आहे, तू उठ होते, तुझे हातपाय कापतायत, नको आता इथे बसू. तर हे ऑब्झर्वेशन असतं. तर तिथे मग मला ते वापरता आलं की अरे मला तो तांब्या सुद्धा उचलता येत नव्हता, की काय ही घरात हाणामारी चालली आहे, माझा हात कापायला लागले. आणि त्या याच्यात माझ्या हातनं भांडं पडतं. एकदा तालमीत ते खरं पडलं आणि माधवराव म्हणाले हे दर प्रयोगात पडलं पाहिजे. क्या बात आहे, क्या बात आहे. हा म्हणजे नॅचरल करायचं तर काय करायचं या अशा गोष्टी भराव्या लागतात. आणि मला त्याच्यात सगळ्यात इंटरेस्ट. सुहासे, तुम्ही ह्या सगळ्या बारकाव्यांविषयी बोलताय की त्या तालमीन दरम्यान सापडतात किंवा दिग्दर्शकाकडनं काही सूचना येतात. पण काही प्रत्येक भूमिकेची काही शक्तीस्थळ असतात, ती कधी हाताला लागतात, ती कशी सापडतात, किंवा काही उदाहरणासहित सांगू शकाल? जरा अवघड आहे प्रश्न तुझा, पण मी प्रयत्न करते सांगायचा की भूमिकेचं शक्तीस्थळ म्हणजे काय. तर तसं पाहायला गेलं तर ती भूमिका त्या नाटकामध्ये कुठे बसते, त्या भूमिकेचं संबंध नाटकाच्या दृष्टीने किती महत्व आहे, आणि मग ती आपल्याला कशी पोर्ट्रे करायची असं जर पाहायला गेलं, कारण ती लोकांच्या समोर दाखवायची, हे त्यातलं मेन शक्तीस्थळ आहे. मला तर वाटतं की लोकांना कशी दिसणार आहे. तर हे जर शोधायचं असेल तर आपण म्हटलं तसं भूमिकेच्या आत शिरायला पाहिजे, अनेक गोष्टी बारकाव्या भरायला पाहिजेत वगैरे. पण आता मी बॅरिस्टरचंच उदाहरण, नाही बॅरिस्टर नको, मला आनंदी गोपाळ घेऊ दे, की आनंदी गोपाळमध्ये शक्तीस्थळ तिचं काय होतं तर तिची बुद्धी. तर त्या वेळेला आता वास्तविक आपल्याकडे पहिली हिरोईन म्हणून जेव्हा स्टेजवर तुम्ही नायिका म्हणून उभे राहता तेव्हा पहिली गरज असते तुम्हाला सुंदर दिसलं पाहिजे. तर बॅरिस्टर मध्ये ठीक आहे, तिचं वर्णनच येता जातं की ती सुंदर दिसते, सुंदर दिसते, तरी सुद्धा बाई मला मेकअप बिकअप काही करू द्यायच्या नाहीत, की काही नाही का, काही करायचं नाही आहे. तसं ते लोकांना सुंदर वाटलं पाहिजे, आपण जे करतो तेच दिसेल. आनंदी गोपाळमध्ये आनंदीचं वर्णनच आहे की ती दिसायलाच वाईट होती. तर त्यावेळेला मी मेकअप नाही करायची. म्हणजे त्याच्यात एक कसं व्हायचं की उगीच डोळे केले, तामू केले, करायचंच नाही. तरी करायला लावतात ते सोडा, पण मी आतून समजायचे की नाहीये मी काय केलेलं. सुंदर दिसणं म्हणजे अभिनय नाही, हा पहिला धडा तर ड्रामा स्कूलमध्ये फटके मारूनच शिकवलेला आहे जवळजवळ, की आला तर तुम्हाला आम्हाला सुंदर दिसायला नकोय, करून दाखवा काय आहे ते. तर मला ते शक्तीस्थळ आनंदी गोपाळमध्ये वापरायचं होतं. कथामध्ये तेच आहे की आता हे म्हातारी झाली, कुठे सुंदर बिंदर कुठे दिसायचंय, मग काय दाखवायचंय, तर त्या भूमिकेतलं जे काही वैशिष्ट्य आहे ते बाहेर काढू आपण. म्हणून मग आनंदी गोपाळच्या सुद्धा अतिशय साध्या साड्या, मग त्या वर नेसायच्या एवढ्या, जेवढं असुंदर तेवढं करून दाखवायचं. मला त्या भूमिकेत ते शक्तीस्थळ वाटलं की तुम्ही जितकं साधं कुरूपाच्याच जवळ जाल इतकं जायचं, पण महत्वाची आहे तिची बुद्धी. त्याच्यामुळे ती बुद्धी सगळी वापरायची आहे मला स्पीचमध्ये. त्याच्यावर स्पीच उत्तम पाहिजे, कारण ती त्या दणादण ज्या कविता म्हणणार आहे, ती जे संस्कृत श्लोक म्हणणार आहे, ते जर पाठांतर मला करून दाखवायचं तर तिची ती बुद्धी दिसली पाहिजे. सो स्पीचवर भर देणं हा मला त्यावेळेला शक्तीस्थळ वाटलं. जसं डॉक्टर तुम्ही सुद्धा मध्ये मी म्हणेन की डॉक्टर दिसणं वगैरे हे तर होतच, ते शक्तीस्थळच म्हणेन मी. पण एक आपण कुठेतरी समाजाच्या विरुद्ध काहीतरी करतोय, ही एक गिल्ट त्या बाईच्या मनात ज्या क्षणी निर्माण होते, तिथपासूनचा तिचा एक वेगळा प्रवास दिसला पाहिजे. म्हणजे डाव्या हाताने ते काम करतेय, पण उजवा हात म्हणतोय करू नकोस, करू नकोस. हा प्रोसेस अर्धा शरीराचा असतो ना, म्हणू आपण की अर्ध शरीर तर करतंय ना ते, पण दुसरं नाही म्हणताय करायला. तर हा मला काही 4-5 जागा सापडल्या होत्या. आता मला डिटेल नाही सांगता येणार, पण तिथे असं वाटायचं की नाही आता नको करायला, पण ते शरीर नेतं ओढत ओढत.
आणि करून टाकताय काम. मग आल्यावर परत पश्चाताप होतोय की नको होतं हे आपण करायला. हा मला असं वाटतं हे तिचं शक्तीस्थळ तिथे होतं की अरे आत्ता आपण हॉस्पिटल उभं करू, हे मोठं करू, असं करू तसं करू. तसं नाही आहे. त्याच्यापेक्षा काय मानवता ही जास्ती महत्वाची आहे. आणि आपण डॉक्टर झालो ते लोकांच्या उपयोगासाठी पडायला. तर तिथे आपण कुठेतरी चुकलोय. हा बिंदू जर गाठता आला तर ते शक्तीस्थळ मिळालं असं मला वाटलं. किरवंतची एखादी आठवण? किरवंत मध्ये काय मला फार कामच नव्हतं खरं म्हणजे. पण किरवंतच एक दोन प्रवेश होते, एकच प्रवेश रादर शेवटी वासांसी जीर्णानी. नाही, किरवंतच सांगते मी एवढंच की एक असा एक बाईमध्ये एक आतली शक्ती असते. मला त्या प्रवेशात तेवढंच सापडलं. सबंध नाटकभर ती खाली मान घालून सगळी वावरते. हे जवळजवळ दलित ना, दलित ब्राह्मणच हे. त्याच्यामुळे त्यांना जसं वागवलं जात होतं. पण आतली एक शक्ती अशी आहे की आपण हे आहोत तर हेच आपलं शक्तीस्थळ मानलं गेलं पाहिजे. हे ती त्या जेव्हा मुलाला पटवते की नाही चल तुला गरुड पुराण वाचलंच पाहिजे, घे आत्ता माझ्यासमोर म्हणायला सुरुवात कर, हेच तुझं आयुष्य आहे, हे तिचं शक्तीस्थळ होतं. सबंध नाटकभर कुठेही न बोलणारी बाई त्या क्षणाला उफाळून बाहेर येऊन बोलते. ते मला असं वाटलं की तिचं हे आहे. पण आपण स्मृती चित्रेचा विचार करूया का? एकपात्री ज्या वेळेला केलं तर आपण आता त्यातल्या शक्तीस्थळाची फार गंमत आहे. आणि दॅट होल क्रेडिट गोज टू प्रतिमा कुलकर्णी. कारण आम्ही जेव्हा ते नाटक बसवत होतो, एकपात्री करायचं, आम्हाला ते त्याच पद्धतीने करायचं नव्हतं की ही मी उभी आहे, ही मी बोलले, या बाजूला इथे आले, टिळक झाले, टिळक बोलले, असं अशा आतापर्यंत तसंच करत होते सगळे लोक. प्रतिमा म्हणाले नाही आपल्याला काहीतरी वेगळं करूया. आणि तिने एक जो अफलातून मुद्दा काढला तो अजूनही कोणी वापरला नाही हा परत, की एक सीन आहे आपला, या सीन मध्ये महत्वाचं कोण आहे? लक्ष्मीबाई आहेत का टिळक आहेत? लक्ष्मीबाई आहेत. सो तुझा गेट लक्ष्मीबाईचा येईल. पण संवाद मी दोघांचे बोलते, त्याच्यामुळे माझ्या लक्ष्मीबाईच्या गेटमध्ये फक्त त्याचे संवाद येतात तेव्हा माझा आवाज बदलतो. तो माझा आवाज नारायणरावांचा येतो, पुरुषाचा, आणि बाकी गेट आणि बोलणं हे लक्ष्मीबाईचं आहे. पुढच्या सीनमध्ये समजा नारायणराव महत्वाचे आहेत, नारायणराव महत्वाचे आहेत, तर माझा गेट तो पुरुषी झाला पाहिजे. मी अशी पुरुषी उभी राहते आणि तिची जी वाक्य ती फक्त बाकी आवाजात येतात. हा प्रतिमाने शोधून काढलेला प्रकार आहे. बसवायला इतकी मजा आली होती. अवघड होता करायला निश्चित, पण तो आम्ही बसवला होता. तर याची आता ही दोन शक्तीस्थळ झाली बघ, की आवाज आणि गेट हे तुम्ही एकमेकांना कसे करू शकता. कसं केलं तुम्हाला करून दाखवा असं नाही म्हणत आहे मी तुम्हाला, पण मला जरा थोडं थोडं काय काय करून दाखवत आहे म्हणून. मी नारायणराव आहे. हे काय वाढलंय सगळं पानात, तुम्ही ठेवून गेला होता तेवढंच. अच्छा, म्हणजे तिथेच तसंच थांबून. त्या मी तीच आहे ना, माझ्या बरोबर दुसरं कोणी नाही आहे. आवाज फक्त लक्ष्मीबाईचा आला, तुम्ही जे ठेवून गेला होता तेच. असं होतं ते. उलट तर आता लक्ष्मीबाई आहे. खरंच का तुम्ही ख्रिस्ती होणार? तुला कोण सांगतो? लोक. तू लोकांशी लग्न केलंयस का माझ्याशी? तुमच्याशी. असे आवाजाने हे केलं, गेट वेगळा. तर ही मजा येते करायला मला स्वतःला. मी म्हणून माझं म्हणते ना की मी नाटकात पडले हे माझं भाग्य. मला खूप आनंद दिलेला आहे नाटकाने.